तर आपण काल 4थ्या अध्यायापर्यंत होते. 4ही अध्यायांची आज थोडीशी आपल्याला रिव्हिजन करायची आहे. मग आपल्याला कशा प्रकारे आपण पुढे चाललोय, मग जो आपण ठीक आहे. तर आज थोडीशी उजळणी आपण पूर्ण करणार आहोत, कारण त्याच्याशिवाय आपण पुढे आज जो कर्म संन्यास योग आपल्याला जाणून घ्यायचा आहे. मग तुम्ही म्हणाल तिसरा अध्याय हे कर्मयोगच होता, मग त्याच्यामध्ये काय होतं आणि अर्जुनाला कशा प्रकारे, जसं मी म्हटलं की अर्जुनाने धनुष्य ठेवून दिलेलं आहे पहिल्या अध्यायामध्ये, आणि अर्जुनाला कुठेही युद्ध करण्याची इच्छाच नाहीये मनामध्ये, कारण ज्या मनामध्ये भावना निर्माण झालेल्या आहेत, ज्या आपण कारणं बघितली पाच, की जी करुणा दया, की जो एक उत्तम भक्त होता हो भगवंतांचा, जो पहिला श्रोता या भगवद्गीतेचा, की ज्याच्या मनामध्ये मग जो उत्तम क्षत्रिय, अगदी उत्तम धनुर्धर जो द्रोणाचार्यांचा सर्वात लाडका शिष्य, आणि म्हणूनच त्याला भगवंताने सांगितलं की कुठेतरी तुझी व्यावसायिक दृष्टी जी आहे ती कुठेतरी गेली आहे, ती तू परत आणली पाहिजेस, कुठेतरी केंद्रित करायचंय तू मनाला. स्थिताधीर मुनी यांचं उदाहरण जे आपण बघितलं मी, की कशा प्रकारे स्वतःचा दृढ विश्वास तुला करायचा आहे आणि तुला कशा प्रकारे हे कर्म करायचंय. मग तो उठ, निश्चय कर आणि युद्ध कर. तो कुठल्याही प्रकारे टाळू शकत नाहीस युद्ध, की तू म्हणालास की मला युद्ध करायचं नाही म्हणून तू जंगलात बसून जाऊन संन्यास घेशील, तर नाही, कारण तू उत्तम क्षत्रिय आहे, तुझं कर्म काय आहे. आणि म्हणूनच हे कर्म जे आपण 4थ्याही अध्यायात बघितलं काल, की हा यज्ञ, तिसऱ्याही अध्यायात बघितलं की हे यज्ञ कर्म. मग प्रत्येकाचं विहित कर्म, प्रत्येकाची जबाबदारी, प्रत्येक जणाने आपलं जे कर्म करायचे, आपली जबाबदारी पार पाडायची, हे त्याचा यज्ञच आहे तो. आणि म्हणूनच एका गृहस्थाने आपलं यज्ञ कसा पार पाडायचा आहे, एका शेतकऱ्याने आपला यज्ञ, मग प्रत्येकाच्या, मग ज्या प्रकारे भगवंतांनी वर्णाश्रम सांगितलेला आहे, की जिथे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र हे सुद्धा आपलं कर्म भगवंतांना अर्पण करून, ज्या स्लाइड आपण दाखवली की 4 याच्यामध्ये प्रत्यक्ष मध्ये भगवंत आहेत, की तुम्ही तुमचं कर्म भगवंतांना अर्पण करा. कुठल्याही प्रकारचं शॉर्टकट्स घेऊ नका, आणि मग टाळण्यासाठी तुम्हाला मग त्याला काय म्हणतात ते मी आजच्या पुढच्या अध्यायामध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि मग थोडीशी उजळणी करायची, तर कालच्या कशा प्रकारे आपण कर्मणे वार्धिका रस्ते मा फलेषु कदाचन, पण त्याच्याही आधी सॉरी, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, हे आपण 4थ्या अध्यायात बघितलं, कर्मण्य नंतर त्याच्या आधी. परंतु त्या काय अर्थ होतो त्याचा, तर हे जे सगळे श्लोक आहेत हे सगळे एकाशी कसे निगडीत आहेत, आणि त्याच दृष्टीने आपण पुढे जाऊन बघितलेलं आहे की यदा यदा, आधीच्या श्लोकामध्ये सॉरी, यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. मग भगवंत म्हणतायत की मी कशा प्रकारे प्रकट झालोय. मग भगवंत कशा प्रकारे प्रकट झाले, कारण हे जाणणं जरुरीचं आहे की भगवंत प्रकट होत आहेत प्रत्येक युगामध्ये, जे अजन्म आहेत. आणि म्हणूनच अर्जुनाला, जसं मी तुम्हाला म्हटलं की आपले पेरेंट शोधायचा आपल्याला निवडायचा कुठलाही अधिकार नसतो, तसं भगवंतांचं नाही, कारण भगवंत आध्यात्मिक आहे. भगवंतांचं रूप हे कायमस्वरूपी जे आध्यात्मिक आहे, त्यांचा शरीर आणि आत्मा हे एकच आहे. ज्याप्रमाणे आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं की आपलं शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहे, आणि आत्मा या शरीरामधून प्रवेश करून हा प्रवास करत असतो. आणि हे जाणून घ्यायचे की भगवंत कशा प्रकारे प्रत्येक युगामध्ये प्रकट झालेले आहेत, अजन्म आहेत. हे जन्म जन्म कर्मच दिव्यम, की हे कशा प्रकारे ज्यांनी हे जाणलं, ज्यांनी भगवंतांना या तत्वरूपी जाणण्याचा प्रयत्न केलाय, तोच भगवंत धामाला पोहोचू शकतो, आणि तोच जेव्हा हा देह त्याग करेल तेव्हा तो भगवंतांच्या धामाला पोहोचू शकतो, कारण हे जाणणं महत्वाचं आहे. मग कुठेतरी प्रत्येकाची सुरुवात, मी प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला सांगते, मग कुठेतरी ती श्रद्धा, निष्ठा याची सुरुवात आहे. ती या टप्प्यापासून, कालही अनेक प्रश्न मला विचारले गेले की ज्याची संक्षिप्त उत्तरं मी दिली, पण त्याचं विस्तारित उत्तर तुम्हाला प्रत्येक या अध्यायामध्ये, कोणी मन आत्म्याविषयी विचारलंय ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे कुठेही तुम्ही निरुत्तरित होणार नाही आहात, फक्त थोडा धीर धरा, कारण टप्प्याटप्प्याने आपण चाललेलो आहोत. आणि म्हणून हे जाणणं, मग प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांचं उदाहरणे दिलेलं आहे, जे आपण परवाही वर्णाक्षर पद्धती, ज्याप्रमाणे भगवंत म्हणाले की मी जर माझं कर्तव्य, मी जर हे सगळं शांतपणे, मी हे निर्मिती, आणि मी हा कुठेतरी माझं कर्म किंवा मी जे हे केलेली निर्मिती, ती जर व्यवस्थितपणे वाटेल तशी लोकसंख्या वाढली असती, तर कुठेतरी वर्णाक्षर झालं असतं, कुठेतरी शांतता सगळी भस्म झाली असती, विनाश झाला असता, आणि त्याचा विनाशक मी झालो असतो.
जसं प्रत्येक कर्माला म्हणूनच प्रत्येक या गोष्टीला भगवंत स्वतःचं उदाहरण, की कशाप्रकारे एका कुटुंबामध्ये एक आदर्श व्यक्ती असते आणि तिचं अनुकरण केलं जातं. त्याच प्रकारे आपण परमात्म्याचे अंश आहोत. हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे याचं पुढे जाऊनही आपण बघणार आहोत, की निर्मळ आहे हा आत्मा, अध्यात्मरूपी आहे. पण हा भौतिक प्रकृतीत आल्यावर कसा जखडला गेलाय. कसा या मायेमध्ये आलेला आहे, मायेच्या वासनेच्या काल परवा सुद्धा मी तुम्हाला एंड करताना आपण ती वासना मग काय आहे ती मुख्य शत्रू काय आहे, अडचण काय आहे, तर ती वासना. मग त्या इच्छा वासना संपतच नाहीये कुठेतरी आणि त्याच लाईन्सवर आपण पुढे जातोय खूप कारण त्याच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, तर त्याचा उल्लेख झालेला आहे आणि म्हणूनच मग अर्जुनाला आज प्रश्न पडलाय, की काल आपण जे ज्ञान घेतलेलं आहे, मग या ज्ञानामध्ये आपण 3 प्रकारची कर्म बघितली काल. की ज्या कर्मामध्ये सकाम कर्म आहे, मग एक प्रकारचं जे विकर्म आहे, जे अत्यंत वाईट आहे आणि जे नियमाच्या विरुद्ध आहे आणि मग जे निष्काम कर्म, जे अकर्म आहे. मग मग मनुष्य सकाम कर्म, कर्म करतोय, मग ते कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी यज्ञ, याग सगळं व्यवस्थित पार पाडलं जातं, मंत्र उच्चाराने केलं जातं. पण कुठेतरी काय आहे, तर त्याचं स्वर्गसुख मिळतं, पण पुन्हा ते भौतिक बंधनामध्ये अडकवणार आहे. कारण कुठेतरी स्वतःच्या सुखासाठी हा प्रयत्न केला जातोय. मग ते कुठेतरी सकामामध्ये, कुठेतरी त्या फळामध्ये अजून अडकलेलं आहे, मी मध्ये अडकलेलं आहे. आणि म्हणूनच त्याला कुठेतरी निष्काम कर्माकडे नेल्यानंतर मग ते निष्काम कर्म की फळ भगवंतांना अर्पण केलं जातं किंवा ते कर्म केलं जातं ते फळाची अपेक्षा न करता केलं जातं. आणि हे जाणणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि मग जे विकर्म हो, जो विकर्म आहे तो तर नियमाच्या बाह्य की जिथे पार्किंग, नो पार्किंग मध्ये गाडी पार्क करून ठेवलेली आहे. मग हॉर्न वाजवायचा नाहीये, बाजूला हॉस्पिटल्स आहेत तरी पण नाही. की विकर्मच कारण तामसी वृत्ती, अज्ञान आहे, अंधकार आहे सगळा. डोक्यामध्ये सगळा अंधकारच आहे. कुठेतरी स्वतःच्या विश्वामध्ये जगतोय मनुष्य तो. आणि मग ज्ञानच घ्यायचं नाहीये. त्या ज्ञानाचं आचरण तर राहिलं दूर, पण ज्ञानाचाच कुठे पत्ता नाहीये. मग असं कर्म हे विकर्म. आणि म्हणूनच जे मी तुम्हाला अकर्माचं उदाहरण दिलं, जे नारद मुनी आहेत, जी गोष्ट मी संक्षिप्त रूपात सांगितली ती मी पुढे जाऊनही त्याचा उल्लेख केला जाणार आहे. आणि मग ज्या आपण रतिदेवांची जी गोष्ट ऐकली, की जे अकर्मी इतके की स्वतःच्या शरीराचीही काही की स्वतःला अन्न पाणी लागणार आहे याची तमाही न बाळगता जो इतका शुद्ध भक्तीमध्ये असतो, की ज्याला प्रत्यक्ष भगवंत म्हणजे ब्रह्मा आणि शंकर कुठे प्रकट झालेले आहेत, असा हा शुद्ध जीव, असा हा शुद्ध आत्मा, असा हा शुद्ध भक्त, की मग ही शुद्ध भक्ती कुठून तर ते समाधी रूप अगदी धारण केलेलं आहे. आणि अशा या रतिदेवांना त्यांनी ज्या शुद्ध भक्तीने की चांडाळाला सुद्धा आपल्याकडचं पाणी देऊन कुठल्याही याचकाला त्यांनी तसंच परतू दिलं नाही आणि म्हणूनच त्याची पूर्णपणे काळजी घेतली त्यांनी. आणि अशा या गोष्टीला कशा प्रकारे जाणलं, तर हे सगळं जाणणं हे साधू, शास्त्र आणि गुरु. मग एक उत्तम साधू, मग एक उत्तम शास्त्राच्या आधारे मग ते फलक वैराग्य, मग ते कुठल्याही मिथ्याचारामध्ये अडकलेलं जो साधू आपण बघितला, की जो कुठेतरी इंद्रिय फक्त सगळं मी हे सोडलंय म्हणून जगाला भगवी वस्त्र धारण केलेली आहेत. मग त्याच्यात मिथ्याचार खूप आहे हो. आणि म्हणूनच तो मिथ्याचार नको आहे. त्याच्यामध्ये पूर्ण शुद्धता हवी आहे. आणि हे सगळं जाणण्यासाठी एका उत्तम गुरुची कशी आवश्यकता हे आपण प्रत्येक अध्यायामध्ये बघतोय. जसं दुसऱ्या अध्यायापासून अर्जुनाने शरणागत येऊन परमेश्वराला, भगवंताला आपलं गुरु मानलेलं आहे. आणि म्हणूनच या गुरुचं एक उत्तम उदाहरण म्हणून प्रत्यक्ष भगवंत सांदीपनी ऋषींकडून कशा प्रकारे हे ज्ञान घेतायत आणि मग या ज्ञानाचं आचरण, हे तत्वाचं ज्ञान, हे शास्त्राचं ज्ञान कसं घेतलं पाहिजे हे प्रत्यक्ष भगवंतांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत जे मनुष्य रूपामध्ये आजही प्रभू, नामनिष्ठ प्रभूजी खूप सुंदर उदाहरणं दिली आहेत, की जो भागवत कोणी ऐकत असेल 8:15 वाजता जी लिंक असते टेम्पल लिंकवर त्याच्यावर जरूर भागवतम ऐका. नामनिष्ठ प्रभूजी सांगत असतात, इंग्लिश हिंदीमध्ये दोन्हीचा ते प्रॉपर करतात. पण फार सुंदर जमेल तसं ऐका. खूप सुंदर प्रकारे त्याचं वर्णन केलं जातं. तुम्ही ऑलरेडी भगवद्गीता शिकताय, त्यामुळे तुम्ही आता त्याच आध्यात्मिक प्रवासामध्ये आहात, तर निश्चित तुम्हाला तेही कानावर पडल्यावर त्याचाही तुम्हाला निश्चितच कुठेतरी ती संलग्नता मिळणार आहे. आणि मग कशा प्रकारे भगवंतांचं हे पूर्ण रूप आणि कशा प्रकारे परमात्म्याला, या परम तत्वाला ज्यांनी जाणलेलं आहे, जे प्रत्यक्ष प्रभुपादांचं त्यांनी उदाहरण दिलं, की या शुद्ध भक्तांनी कशा प्रकारे जाणलं आणि हे दिव्य ज्ञान प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, की ज्याचं आचरण केलं पाहिजे प्रत्येकाने.
आणि म्हणून आजच्या याच्यामध्ये आपण पुन्हा अर्जुनाला प्रश्न पडलेले आणि जे काही कन्फ्युजन झालेलं आहे त्याबद्दल थोडं ऐकणार आहोत, की पुन्हा अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे, की हे ज्ञान मी घेतलेलं आहे. हे ज्ञान मग अर्जुनाला दुसऱ्याही अध्यायात ज्ञान मिळालं. पुष्कळ ज्ञान मिळतंय बघा. सगळ्या प्रकारचं ज्ञान मिळतंय, ज्याच्यामध्ये सांख्य योग आहे, बुद्धी योग आहे, भक्ती योग आहे, कर्मयोग आहे. मग हे सगळं ज्ञान घेऊन अर्जुन कुठेतरी कन्फ्यूज होतोय, कुठेतरी तो असमंजस आहे, पण या ज्ञानाने कुठेतरी त्याला चक्रावल्यासारखं होतंय आणि त्याला नक्की काय करायचं आहे, हा योग्य की काय श्रेष्ठ आहे. मग हे भगवंताला तो स्पेसिफिकली अगदी काय आहे स्पष्टपणे मला सांग, किंवा मला हे काय आहे हे व्यवस्थितपणे माझं मला मार्गदर्शन कर. मग त्याला एक उत्तम असं खूप सुंदर मार्गाने अर्जुन त्याची विचारणा करतो. कारण उत्तम शिष्याचं ते उदाहरण आहे. मग मी तुझा उच्च भक्त आहे, मला हे कळलंच पाहिजे, माझा हा अधिकार आहे, अशी कुठेही अधिकाराची वाणी नाहीये तिकडे. आणि म्हणूनच एका उत्तम शिष्याचं आणि उत्तम गुरुचं हे दोन्ही उदाहरण आहे, की एका उत्तम गुरुने सुद्धा शिष्याचं सगळं ऐकून घेतलेलं आहे. आणि मग भगवंत म्हणतात तत् शृणू, की आता तू ऐक. मग तुला मी जे सांगतो आहे तू आता त्याचं व्यवस्थितपणे श्रवण कर. मग आजही अर्जुनाला प्रश्न पडलेला, अर्जुन सांगतोय की कर्माचा संन्यास, मग मी हा कर्म त्यागून करू, की मग मला हे कर्म पूर्णपणे त्यागलं पाहिजे, का मी कर्मयोग म्हणजे मी कर्म करू माझं. जे ज्ञान भगवंतांनी तिसऱ्याही अध्यायामध्ये दिलं, त्या कर्मयोगामध्ये दिलं, जिथे भगवंतांनी परत की पूर्णपणे मी जे मी आत्मा आहे, मी शरीर नाहीये, हे ज्ञान मिळवून मी संन्यास घेऊ. कारण मग मला या शरीराला काय हवंय, काही नकोय. मग मी ते ज्ञान किंवा तो त्याग करू त्या गोष्टीचा, की मला नको आहे म्हणून, का मग मी कर्म करू, कारण मी पाप करत नाहीये, मग ते कर्म करू. मग तिथे भगवंतांनी सांगितलंय की मग तू कर्म करणं श्रेष्ठ आहे. कशी कर्माची महती तिथेही सांगितलेली, तीच आज पुढे भगवंत अजून वेगळ्या प्रकारे आणि अजून अनेक उदाहरणांसह आणि वेगवेगळ्या की कर्म हे खरंच कसं गुंतागुंतीचं आहे. जिथे आपण तिथेही बघितलं की कर्माची गुंतागुंत जाणं. मग हे कर्म कशा प्रकारे तुम्हाला कुठल्याही फळाची अपेक्षा जेव्हा न ठेवता केलं गेलं, तेव्हा त्याची परिणिती काय होते आणि सकाम कर्माची परिणिती काय होते, जे आपण दुसऱ्याही अध्यायामध्ये बघितलं, की कुठेतरी भौतिक बंधनांमध्ये या सकाम कर्मांमध्ये अडकून मनुष्य पुन्हा त्याच मृत्यू लोकामध्ये गटांगळ्या खातोय. मग कुठेही त्याच्यापासून सुटका नाही. म्हणून आज भगवंत त्याही विषयावर मग कर्मयोग कशा प्रकारे कर्म संन्यास योगापेक्षा मग संन्यास घेणं हे कर्मयोग त्याच्याही पेक्षा कसा श्रेष्ठ आहे, की तू तुझ्या कामाचा त्याग करू नकोस, तर तू कर्म कर. ते कसं कर, तर निष्काम कर, बंधनातून मुक्त आणि कृष्ण भावना भावित कर. सर्वोच्च वर लक्ष केंद्रित करून मग नियंत्रक कोण आहे हे शांती सूत्र आपण जाणून घेणार आहोत. भोक्तारम यज्ञ तपसा सर्व महेश्वरम, हे आपल्याला सर्व लोक महेश्वरम, की जो उत्तम भोक्ता आहे त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मग आपण पुढे आता जातोय याच ह्याच्यावरती. पहिला श्लोक आहे जो अर्जुन विचारतोय प्रश्न. प्रत्येक बऱ्याच अध्यायांची सुरुवात ही भगवंतांच्या उत्तरांनी क्वचित झाली आहे, पण अर्जुनाच्या प्रश्नांनी मात्र निश्चित झालेली आहे. तर अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय येतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. आता ते तुम्हाला दिसतंय का, पिवळ्या ह्याच्यातलं मला बदलायचं राहिलंय. हो दिसतंय. हो माताजी. ठीक आहे. हो दिसतंय माताजी. ठीक आहे. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे मी नंतर बदलीन ना, कारण हे सगळ्यांना वाचायलाही नाही. पण मी तर मग भगवंतांना अर्जुन विचारतायत की हे कृष्णा, सर्वप्रथम तुम्ही मला सांगताय कर्माचा त्याग करा. म्हणजे तू हे सगळ्या कर्माचा, कारण तू या याच्यात सगळ्यात बंधनात अडकतोय, म्हणून तू कर्माचा त्याग कर. आणि मग आता तुम्ही मला सांगताय की तू भक्तिपूर्वक कर्म पण केलं पाहिजेस. कुठेतरी चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान जे घेतलेलं, या ज्ञानाचं आचरण करून आणि कशा प्रकारे तू स्वतःचा दृढ निश्चय करून जे कर्म करशील ते तू भक्तीमध्ये केलं पाहिजेस, हे तुम्ही मला सांगताय. मग मला तुम्ही निश्चितपणे सांगा की काय फायदेशीर आहे. मग मी कर्माचा त्याग करू का ते कर्म करू, म्हणजे मी फळ लावू का मग फळाची अपेक्षा सोडून, किंवा कशा प्रकारे ते कर्म करू.
मग हे आपण आधीच्या अध्यायांचं मी आधीच केलं की करुणा काय आहे, ज्ञान त्याचं दिलेलं आहे करुणाबद्दल, की तू मनामध्ये करुणा का, कारण आपण शरीर नाही आत्मा आहोत. आनंद मानू नकोस कारण की तू कर्मकांडामध्ये अडकू नकोस, कर्मयोगामध्ये अडक. मग हे कर्मकांडाविषयी सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचंय. कर्मकांड ते कर्मयोग जे आपण बघितलं की जे इंद्रिय तृप्तींसाठी केलं जातं, स्वतःच्या इंद्रिय विषयांचा उपभोग घेण्यासाठी जे केलं जातं, मला प्रमोशन मिळू दे, मला हे होऊ दे, माझं चांगलं होऊ दे, करायला पाहिजे. परंतु त्याच्यातली भावना ही तो यज्ञ पोहोचू दे विष्णूपर्यंत, त्याच्यामधली भावना ही महत्वाची आहे. त्या आध्यात्मिक मार्गावरती ते मंत्र उच्चारांसह जेव्हा ते केलं जातं, तेव्हा मनात सुद्धा कृष्ण भावना असणं महत्वाचं आहे. की मग हीच भावना फक्त की मला हे हवंय, मला तितकं, मग ती संपतच नाही हो, ते समाधान कुठे होणार आहे मग त्याचं. मग ते गरजेचं आहे आणि म्हणूनच कुठेतरी ती कृतज्ञता येऊ दे मनामध्ये. मग पाप मानू नकोस तू, कारण तुझं बुद्धी देत आहेत भगवंत, तू पापी गोष्टी करत नाहीस. मग इथेच भगवंत सांगतायत, कारण तू भक्ती सेवेमध्ये ते कर्म कर. जे हनुमंतानी केलं, भक्तानी केलं, ते हे परमेश्वराच्या सेवेसाठी केलेलं आहे, म्हणून त्याचा जय जयकार झाला. विभीषणाने जरी आपल्या भावाच्या विरुद्ध बोलला तरी पण काय होतं त्याच्यामध्ये, ती परमेश्वराला प्रभूची सेवा केलेली आहे ती. आणि म्हणूनच त्यासाठी मी नक्की सांगणार आहे. प्रभूजी, तुम्ही प्रश्न तुमचा ठेवून द्या, रमेश प्रभूजी, मी तुम्हाला शेवटी वेळ देणार आहे. मग पारिवारिक परंपरेबद्दल आपण जाणलेलं, हे सगळं जाणून आपण ह्या अध्यायांवर थोडंसं काय येतोय, कारण याला कुठेतरी कनेक्शन आहे पुढे. आणि म्हणून या तिसऱ्या अध्यायात जे आपण वाचलं, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याला आत्मा साक्षात्कार झाला आहे आणि जो केवळ आत्म्यातच तृप्त असतो, पूर्ण तृप्त असतो, त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य नसते. 3.18 आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचे विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रत्यक्ष श्रीला प्रभुपाद आहे चित्रामध्ये. मग जो आत्मिक पातळीवर विचार करतो, काय आहे आत्मसाक्षात्कार? कारण मग आता आपण जे मी म्हटलं की कर्मकांडात का अडकलोय, कारण कुठेतरी शारीरिक पातळीवर विचार केला जातोय की मी शरीर आहे, मी आत्मा नाही. कारण ती गोष्टच मानायला तयार नाही अजून की हे शरीर नश्वर आहे हो, हे शरीर तात्पुरतं आहे. त्याचे लाड करा, चोचले करा, भौतिक जगामध्ये जगताय, सगळं करायचंय, पण कुठेतरी ती आत्मिक पातळीवर अजून विचार यायला येत नाहीये तो. आणि म्हणूनच जो या आत्म्यामध्ये रममाण झालाय, जो मी म्हटलं की या 9 द्वारांमध्ये जे मी सांगितलं की काय बघायचंय, ऐकायचंय, ज्याचा वास घ्यायचाय, तोंड आहे आपलं, उदर आहे आपलं, गुदद्वार आहे आणि जननेंद्रिय आहे. ह्या सगळ्या 9 द्वारांमध्ये जो आनंदी आहे, मग त्याला माहिती आहे, त्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, कारण मी शरीर नाही, मी आत्मा आहोत. या आत्मिक पातळीवर तो विचार करतोय आणि म्हणून त्या आत्म्याच्या आनंदासाठी, म्हणून पुढे जाऊन आपण आज खूप सुंदर प्रभुपादांनी याची उदाहरणं दिलेली आहे. म्हणून जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार, त्याच्यासाठी कुठलाही काम मग कर्तव्य राहत नाही, कारण तो ते मनापासून करत असतो. कारण ते भगवंतांसाठी कुठेतरी केलंय. मला ही गोष्ट करायची, कृष्ण भावनेचा प्रसार मी करतोय, कारण मला याच्यातनं काहीतरी मिळणार आहे, मला मोक्ष मिळणार आहे, मला कृष्णधाम मिळणार आहे, म्हणून नाही. कारण त्याला आत्मसाक्षात्कार त्यांना झालेला आहे. शुद्ध भक्त आहेत ते फक्त भगवंतांवर प्रेम करतात. मग ती जी शेवटची पातळी आहे ती कृष्ण प्रेमाची आहे. मग भगवंतांची मी काय सेवा करू, म्हणजे मला कशा प्रकारे ही भावना प्रत्येकापर्यंत पोहोचवता येईल, कुठल्या मार्गाने, हाच विचार केला जातो. आणि मग त्याच्यासाठी ते कुठलंही कर्तव्य राहत नाही, बांधिलकी राहत नाही. मनुष्याला त्याचं विहित कर्तव्य पार पाडण्याचा कुठलाच हेतू नसतो. ते कार्य करण्याचे कोणतेही कारण नसते. कारण ते विनाकारणासह एका शुद्ध मनाने केलं जातं, एका सद्भावनेने केलं जातं. कालच माताजी मला विचारत होत्या, की मग तुम्ही जे करताय, येस, तुम्ही जे दुसऱ्यासाठी करताय, हाच एक उत्तम मार्ग आहे. म्हणूनच आपण जेव्हा सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता बघणार आहोत, त्याच्यात हाच उल्लेख आहे. मग तुम्ही अगदी योग्य मार्गावर आहात, कारण आपण खूप प्राथमिक अवस्थेमध्ये आहोत. मग इतकं वागलं तरी भगवद्गीता खूप कळली हो. भगवद्गीतेचं आचरण आणि हेच जाणायचंय. मग त्या शेवटच्या पातळीपर्यंत की जो उत्तम अधिकारी असतो आणि जे शुद्ध भक्त असतो, तिथपर्यंत आपल्याला पोहोचायला अनेक तप करायला लागेल हो, अनेक वर्षांचं आणि कितीतरी काळाचं तप आहे. पण इतकं नक्कीच आहे की ज्या कर्माच्या गुंतागुंतीला आपण सुरुवात करतोय, आपण खूप आपल्याला ही सुवर्ण संधी मिळाली आणि आपण खूप नशीबवान आहोत. आपल्याला या कनेक्शन, आपल्याला हे असोसिएशन, आपल्याला हा सहवास भक्तांचा मिळालेला आहे. आपण या मार्गावरती आलो, हेच आपल्यासाठी खूप मोठं आहे. हा आध्यात्मिक मार्गच खूप मोठा आहे आपल्यासाठी आणि म्हणूनच हे जाणायचंय. म्हणून काल जे माताजींनी विचारलं, येस,
तुम्ही करताय ते अगदी योग्य करताय, कारण तुम्ही ते सन्मार्गाने करताय आणि तेच सकाम कर्मामध्ये अडकू नका. तेच करताना जी मनातली भावना आहे त्याची उन्नती करा, त्याची प्रगती करा आणि मग त्या मनाचं सामर्थ्य वाढवून कुठलाही हेतू मनात नको बाळगू, की मग ते पुढे जाऊन आपल्याला बघायचं आहे की कशा प्रकारे हे दान असतं. मग सात्विक, राजसिक, तामसिक दान या सगळ्या गोष्टी तुम्ही पुढे बघाल. मग तुम्हाला कळेल की मग आजकाल जे सोशल मीडियावर की अरे मी इतकं यांना दिलेलं आहे, मग ते त्याचा अगदी सेल्फी घेतला पाहिजे की सोशल मीडियावर मला टाकायचंय मग हे. मग ते सगळं दाखवी झाली. मग मिथ्याचारी झाला, स्पिरिट शो बॉटल स्पिरिच्युअलिझम झालं ते, की मी पुण्य करतोय हे सगळ्यांना दिसावं. कशाला दिसावं? तुम्ही जर तुम्हाला माहितीये तुमच्या मनाला त्याचा आनंद झालाय, तुम्हाला आत्मिक आनंद मिळालेला आहे, मग कशासाठी इतरांवर अवलंबून राहायचं? कारण कुठेतरी मग अजूनही त्या भौतिक जगामध्ये आपण अडकलेलो आहोत. कुठेतरी ती माया आहे ती आपल्याला अडकवून घेतीये, ती वासना. मला ते स्टेटस हवंय, मला तो मान हवाय, मला ते चांगलं म्हटलं पाहिजे, मला उच्च म्हटलं पाहिजे. येस, पण ती मनातली भावना कुठेतरी बदलायचा प्रयत्न करा. प्रयत्न हे खूप महत्वाचं आहे. आणि मग ज्याचं आपण काल बघितलं की कशा प्रकारे जसा भाव तसा देव. मग या यज्ञाच्या ठिकाणी शिशुपालांचा वध केलेला आहे, परंतु कुठेतरी यज्ञाच्या ठिकाणी याचं पुढे जाऊन यज्ञाचं एक सुंदर उदाहरण आहे की यज्ञाच्या ठिकाणी मग त्या गोष्टीचा मोक्ष त्या शिशुपाल जरी असला तरी कशा प्रकारे त्याला भगवंतांच्या सुदर्शन चक्राने आणि कुठल्याही प्रकारचा रक्ताचा थेंबही तिथे पडला नाही, असं त्या यज्ञाच्या पवित्र ठिकाणी ती गोष्ट घडली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे परंतप केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. अंततः हे पार्थ सर्व कर्म यज्ञांचे पर्यावसान दिव्य यज्ञामध्ये होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून हे दिव्य ज्ञान तू जे जाणतो आहेस, या दिव्य ज्ञानाची, म्हणून ह्या दिव्य ज्ञानाला आचरण करणं महत्वाचं आहे. म्हणून जे तुझं कर्म, तू कर्म यज्ञ करशील ते सगळं दिव्य. म्हणून म्हणून ज्ञानयोगाशिवाय कर्मयोग नाहीये, कर्मयोगाशिवाय ज्ञानयोग नाहीये. हातात हात घालून आणि जे सगळे भक्तीमध्ये, म्हणूनच मी जसं म्हटलं की कर्मयोग पहिले 6, शेवटचे 6 ज्ञानयोग आहेत आणि मधले सुंदर असे भक्तीचे योग आहेत, ज्याच्यामध्ये कर्म आणि ज्ञानही विलीन होत आहे. आणि म्हणूनच आजच्या अध्यायामध्ये या भक्तीपूर्वक कर्माचं महत्व भगवंतांनी सांगितलंय की तू कर्माचा त्याग करू नकोस, तू संन्यास घेऊन बसू नकोस, तर तू कशा प्रकारे तुझं विहित कर्म करायला पाहिजे. म्हणून अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केले पाहिजे. योगाने सज्ज होऊन उभे राहा आणि लढा. म्हणून हे ज्ञान घ्या. म्हणून जे अर्जुन असमंजस का झालेला आहे, कुठेतरी त्याचा फोकस केलाय, कुठेतरी व्यवसायात्मिक बुद्धी विसरलाय तो, कुठेतरी त्याच्या ज्ञानाचा ऱ्हास झालेला आहे. आणि म्हणून तू या ज्ञानाने, कुठेतरी या सगळ्या दिव्य ज्ञानाने तुझ्या मनातल्या शंका दूर कर. ज्या काही तुझ्या मनामध्ये शंका येत आहेत, जे तुझे विचार आहेत ते बदलायला निश्चित या ज्ञानाच्या शस्त्राने तुला मदत होणार आहे. आणि म्हणून तू उठ दृढ निश्चयाने आणि तू युद्ध कर. हे भगवंत अर्जुनाला सांगतायत. जे 4थ्याही अध्यायात भगवंतांनी सांगितलं की दिव्य ज्ञान हे ज्ञान का श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच मग हे सगळं आपण आत्ताच जाणलंय की कशा प्रकारे गोंधळ, त्याच सगळ्याचं इथे थोडक्यात वर्णन केलंय. मी खूप त्याच्यात जात नाही. मग आता भगवंत त्यांची शंका दूर करतायत की काय केलं पाहिजे अर्जुनाने. श्री भगवान वाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणतायत की कर्माचा त्याग केलाच चांगले, कर्माचा त्यागही केला पाहिजे. कारण कुठेतरी तू तुझे इंद्रिय विषय, कुठेतरी तू तुझ्या मनावरती कंट्रोल आणतोयस आणि म्हणून त्या गोष्टीचा त्याग करतोय ज्या तुझ्या इंद्रिय विषयांशी निगडीत आहे. आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगलंच आहे, परंतु या दोघांमध्ये भक्ती सेवेतील कर्म, मग कर्माचा त्याग नाही आणि भक्ती, तर ह्या भक्ती सेवेतील कर्म हे त्या त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्माचा त्याग करण्यापेक्षा तू त्या कर्माला कृष्ण भावनेने कर.
आणि मग ते जाणणं अत्यंत महत्व आहे की कशा प्रकारे मग या कर्माला जाणायचंय, मग या कर्मकांडाला आणि कर्मयोगाला. आणि म्हणूनच या कर्मकांडाला आपण पहिले जाणून घ्यायला पाहिजे. मग जे प्रत्येक जण म्हणतो की मी ही तर सेवा केली आहे, मी ह्या तर गोष्टी केल्या आहेत, पण मग त्याचं पडताळून बघा काय केलंय. ते सकाम कर्मामध्ये आहे का, कुठेतरी निष्काम कर्म आणि जे अकर्माकडे वाटचाल करते त्याच्यात भक्ती सेवा आहे का, त्याच्यामध्ये कृष्ण भावना आहे का, हे पडताळणं गरजेचं आहे. खूप सुंदर ही कथा आहे, मी जे कर्मकांडावर आधारित तुम्हाला सांगते की कशा प्रकारे मग ते फलदायी की कर्माचं फळ हे मुद्दाम केलेल्या चुकीच्या कर्मामुळे किंवा नकळत केलेल्या कर्मामुळे सुद्धा ते फळ मात्र भोगायला लागतं. कारण कुठेतरी ते भोग आपण जे या भौतिक जगामध्ये जे उच्चार करतो, मग हे भोग आहेत तुमचे, मग हे भोग काय आहेत, तर हे भोग कर्माचे. मग या कर्माचे भोग भोगल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून हा नृगराजाची खूप सुंदर गोष्ट आहे की हा नृगराजा पुराण काळातली की भागवतामधली कथा आहे, ज्याच्यामध्ये दिलंय की नृगराजाला अत्यंत तो कर्मकांडामध्येच अडकलेला होता. आणि तो कशा प्रकारे अडकलेला, कारण तो सगळं करायचा, यज्ञ याग करायचा, आहुती, परंतु कशासाठी, स्वतःच्या ह्याच्यासाठी, प्रगतीसाठी, स्वतःच्या राज्याला हे मिळावं, या सगळ्या गोष्टींमध्ये तो अडकलेला होता. आणि त्या गोष्टीनुरूप त्या गोष्टी यज्ञ याग करत होता. आणि मग दानाचं अत्यंत दानशूर, आणि तो गोदान करायचा. तो गायींचं दान, लाखो करोडो गायी तो दान करायचा ब्राह्मणांना. दर दिवशी तो ब्राह्मणांना गायी दान करायचा. मग अशा प्रकारे रोज गायी दान करता करता एक दिवस एका ब्राह्मणाला त्यांनी गायी दान केल्या होत्या बरं का. आणि त्या दान केलेल्या गायी घेऊन तो ब्राह्मण घरी गेला. आता त्या दान केलेल्या गायी घेऊन ब्राह्मण घरी गेल्यावर त्यांनी आपल्या आपल्या घरी ठेवलेल्या. होतं काय, त्याची एक गाय निसटून, जसं प्राणी आहेत ना ते, तर त्याप्रमाणे ती राजाच्याकडे परत येते हो एक गाय. दुसऱ्या दिवशी काय होतं, तो ब्राह्मणाला एक गाय कमी आढळते. म्हणून तो म्हणतो राजाकडे जाऊन विचारूया आपण की माझी एक गाय नाहीये माझ्याकडे. असं म्हणून तो राजाकडे जात असतो, तेव्हा राजाकडे दुसरा ब्राह्मण जो आलेला असतो, त्या दुसऱ्या ब्राह्मणाला राजाने आधीच गायीचं दान दिलेलं असतं आणि त्याच गायींमध्ये ही परत आलेली गाय सुद्धा असते. म्हणजे दान केलेली गायच त्या दुसऱ्या ब्राह्मणाला दान केली जाते. आता हे बघितल्यावर तो ब्राह्मण जो परतत असतो त्याच्याकडे ती गाय हा ब्राह्मण बघतो. आणि त्याला माहिती असतं ही गाय आपल्याला दान केलेली आहे. त्या ब्राह्मणाला बरोबर लक्षात असतं ही गाय आपली नाहीये. आणि मग हे सगळं त्या लोकांमध्ये बोलाचाली सुरू होते. आणि त्या बोलाचालीवरून ते राजाकडे परत जातात की अशा असं तू मला ही दान केली होतीस गाय, तर ती याच्याकडे कशी आली. मग मृगराजा क्षमा मागतो त्या ब्राह्मणाची की हे मलाही माहित नव्हतं, हे माझ्याही नकळत झालेलं आहे, परंतु मी ही गाय त्याला दिली आहे, तर मी तुला आता 1,00,000 गायी देईन, पण ही गाय तू त्यांना परत दे. तो ब्राह्मण आहे हो, ब्राह्मणाचा अपमान झाला तो. ब्राह्मणाने शाप दिला मृगराजाला की तुला काय मिळेल, तर तुला सरड्याचा जन्म, की तू तुझं बदललंस ना वर्तणूक, तसं तुला सरड्याचा जन्म मिळेल. आणि मग त्याला मृत्यूनंतर सरड्याचा जन्म मिळतो. सरड्या त्याचा मृत्यू होतो नृगराजाचा त्या जन्मामध्ये. तेव्हा तो नरक लोकात जातो. यम त्याला घेऊन जातात आणि यमाकडे जेव्हा तो यम विचारणा करतो की पाप पुण्य, यांनी पुण्यही खूप केलेलं आहे, दान केलेलं आहे म्हणजे यांनी पुण्यही केलंय, पण याच्याकडनं हे पाप घडलंय, यांनी ब्राह्मणाचा अपमान केला, हे एक पाप घडलेलं आहे. मग म्हणून तो नृगराजाला विचारतात की तुला पापाची आधी शिक्षा देऊ का तुला पुण्याचा आनंद घ्यायचा आहे. तर तो म्हणतो नाही, मला आधी पापाची शिक्षा द्या. आणि म्हणूनच त्या पापाची म्हणजे तो शाप मिळालेली ती शिक्षा त्याला मिळते आणि तो एका सरड्याचा जन्म घेऊन एका विहिरीमध्ये पडून राहतो. आणि एवढंही त्याला मग त्याचा उद्धार हा फक्त भगवंतांकडून होणार असतो. अनेक हजार वर्ष तो त्या विहिरीमध्ये सरड्याचा पडून असतो. आणि मग एकेकाळी कृष्ण युगामध्ये जेव्हा कृष्ण त्या परिसरामध्ये असतात त्यांच्या मुलांसह, तेव्हा त्या परिसरात त्यांची मुलं ह्या पाणी पिण्यासाठी जातात, तेव्हा या नदीमध्ये या विहिरी ती सगळी योजनाच असतात हो या. त्या विहिरीमध्ये ते त्या सरड्याला मोठ्या बघतात. पाणी वगैरे काही नसतं, पण तो सरडा त्याच्यामध्ये असतो आणि त्याला बाहेर काढू शकत नसतं कोणी. म्हणून मग ते सांगतात भगवंतांना जाऊन की असं-असं आम्ही बघितलंय. तेव्हा प्रत्यक्ष भगवंत जाणतात आणि त्यांच्या डाव्या हाताने त्या सरड्याला बाहेर काढतात. आणि त्या सरड्याला भगवंतांचा स्पर्श होतो. भगवंत सरड्याला मोक्ष प्राप्ती होते. सरडा पुन्हा नृगराजाच्या जन्मात, नृगराजाच्या त्यांच्या समोर उभा राहतो आणि मग तो जे काही दान धर्म करून त्याला मोक्ष प्राप्ती होऊन भगवंतांच्या धामाची प्राप्ती होते. परंतु जे भोग असतात त्या 1000 वर्ष त्या नरक त्या यातना त्याला सहन करायला लागतात सरडा म्हणून. कारण हे कर्म कुठेतरी सकाम कर्मकांड केलेलं असतं.
पुण्य केलंय पण कुठेतरी ते एक जे घडलेलं आहे, अशा अनेक 2-3 कथा आहेत ज्याचं मी पुन्हाही तुम्हाला सांगेन. खूप याच्यावर आता नाही राहत. परंतु हे कर्म म्हणून तसं गुंतागुंतीचं आहे. म्हणून आपण जे म्हणतो, की ज्या आध्यात्मिक मार्गावर आलोय, मग याच्याही पुढे जाऊन अर्जुनाला पडलेल्या प्रश्नातनं आपल्याला अजून खुलासा होणार आहे, की हे पुण्य केलेलं वाया जात नाही मग. मग पुढच्या जन्मी सुद्धा त्याचा उपयोग, कारण कुठेतरी तुम्ही त्या पुण्याला सुरुवात केली आहे. कुठेतरी मग तुम्ही म्हणाल, की आता सुद्धा आपण या आध्यात्मिक मार्गावर सुरुवात केली आहे. मग आपण जर आपलं 20% या जन्मामध्ये केलं, तर कदाचित आपल्याला लगेच काही मिळणार नाही त्याचं फळ. परंतु काय होणार आहे, तर पुढच्या जन्मामध्ये निश्चितच, म्हणून बघा बऱ्याच वेळेला असं जाणलं जातं, की अरे ह्याच्यामध्ये काय सुंदर भगवद्गीतेचे सगळे अध्याय म्हणतोय. कुठेतरी ते पुण्य, कुठेतरी तो आध्यात्मिक मार्ग असतो त्या जन्मामध्ये आधीच्या, आणि मग ती 21व्या टक्क्यापासून ते सुरू होतं पुढे पुण्य कर्म. अशा या कर्माची सगळी गुंतागुंत जाणायची आपल्याला. आणि म्हणून ते कुठल्याही सकाम कर्मामध्ये अडकू नये. तू कर्मकांडामध्ये अडकू नकोस. ते निष्काम करणं गरजेचं आहे. कारण मग कुठेतरी त्या इंद्रिय तृप्तीच्या वासनांमध्ये ते जर अडकलं, तर त्याचे परिणाम निश्चितपणे भोगायला लागतात. आणि मग पुन्हा जरी तुला स्वर्ग सुख मिळालं, तरी पुन्हा तुला या मृत्यू लोकावरती जन्म घ्यायला लागतोच. प्रपंचिकताय बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यम फल्गु कथ्यते. बघा मग ते कसं त्याग असावा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग तो त्याग केला जातो का? भगवंत सांगतायत की तो त्यागापेक्षा भक्तीचं कर्म श्रेष्ठ आहे. कारण मग तो त्याग आहे, तो त्याग कशा प्रकारे केला जातो बघा. तो अपूर्ण का राहतो? कारण कुठेतरी मोक्ष प्राप्तीची, जसं मी काल पण माताजींना त्याच संदर्भात सांगितलं, की कुठेतरी ती मोक्ष प्राप्ती, कुठेतरी ती गोष्ट काहीतरी आपल्याला मिळण्यासाठी केली जाते. आणि मग त्या मोक्ष प्राप्तीसाठी जे आसुसलेले लोक असतात, मग काही साधू आपण म्हणू, की ज्या प्रकारे ते संन्यास घेतात, सगळ्या गोष्टींचा त्याग करतात, कारण कुठेतरी मला ज्या ज्या या प्रपंचाच्या गोष्टींचा मी त्याग करतोय, कारण मला मोक्ष प्राप्ती हवी. कारण त्या भौतिक आहेत, त्या मटेरियल आहेत, त्यांचा मला सुख मला नकोय, त्यांचा उपभोग मला घ्यायचा नाहीये. परंतु का? कारण मला मोक्ष प्राप्ती हवी. ते मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले असतात. आणि म्हणून त्याच्यामध्ये भक्ती नाहीये हो. मग त्याच्यामध्ये कृष्ण नाहीये. कारण मग ते कर्म करताना फक्त मला तो त्याग करायचा आहे, कारण मला ते मिळवायचंय. आणि म्हणून तो त्यागाला फलगू वैराग्य म्हटलं जातं. तो अपूर्ण त्याग म्हटला जातो. जरी अनेक साधू, मग प्रत्यक्ष विश्वामित्रांचं उदाहरण आपण घेऊ, की कशा प्रकारे त्यांनी अनेक तप केलं आणि मोठे मोठे आपण ध्यानस्थ होऊन ज्याचं तप केलेलं आहे, पण कुठेतरी ते कशा प्रकारे अडकले. त्यांनी सगळ्या तात्विक ज्ञानाचा उपयोग पण जेव्हा मेनकासारख्या गोष्टीला बोलले, मग कुठेतरी पुन्हा काय म्हणतात ना, पतन झालं. कुठेतरी त्या फॉल डाऊन म्हणतो ना आपण त्याचा, तशा प्रकारे झाली अधोगती. आणि म्हणूनच जिथे साधू संत सुद्धा याच्यातनं चुकले नाहीत, की हे फलगू वैराग्य आहे. मग हे कुठेतरी अपूर्ण त्याग आहे, अपूर्ण वैराग्य आहे. आणि म्हणून ते शुद्ध वैराग्य कधी होईल? जर तू भौतिक जगामध्ये तुझी कर्म कर, पण ती कर्म कृष्णाला अर्पण कर. तुझ्या मनातली भावना तू कर्म कृष्ण भावना भावित कर्म कर. त्याचा त्याग करून तू म्हणशील, की मी आता प्रपंचामधून बास, मी सगळ्या, मला नकोय हे काही, हे भौतिक आहे, ते भौतिक आहे, म्हणून मला आता भगवंतांच्या प्राप्ती करायची आहे, मला मोक्ष हवाय, म्हणून मी हिमालयात जातो आणि मी संन्यास घेऊन बसतो. मग काय हो, तुम्ही तुमची फॅमिली, तुमचं हे, तुम्ही तर सगळं तुमच्या या अडकलेल्या आहात आणि तुम्ही सोडून देऊन सगळं त्यांच्या वाऱ्यावर टाकून गेलात, तर तुमचं काय? तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या नाही पाडत आहात. मग कुठेतरी तुमचं अपूर्ण आहे. आणि मग हे अपूर्ण वैराग्य कुठेतरी पुन्हा या भौतिक जगामध्ये येऊ शकतं. कारण मग ते सुख काय? कुठेतरी मी मध्ये अडकलं. आणि तो अहंकार अजूनही जागृत आहे कुठेतरी. मग तो कुठेतरी पुन्हा पतन करण्यास कारणीभूत होऊ शकतो. आणि म्हणून त्याला फलगू वैराग्य, फलगू नावाची नदी आहे. आणि त्या फलगू नदी कुठल्या तरी उत्तर प्रदेशामध्ये नदी आहे, की जी वरून दिसत नाही त्याचं पाणी, जी थोडंसं खणल्यानंतर मग दिसतं. आणि म्हणूनच त्याला त्या दृष्टीने ती उपमा दिलेली आहे, की ते कुठेतरी अपूर्ण स्वरूपात असतं. तो त्याग जो केला जातो, तो फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी केला जातो आणि कुठेही त्याच्यामध्ये ती भक्तीची भावना नसते. आणि म्हणूनच ते उत्तम कसं आहे हे भगवंत सांगतात. कर्मयोग की कर्म संन्यास श्रेयः नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भौतिक जगापासून संन्यास घेऊन नुसतं नाही तर तो संन्यास मनाचा संन्यास पाहिजे. मग भगवंत म्हणतात जो आपल्या कर्माचा द्वेषही करत नाही, जे आपण आपलं कर्म करतो आहे त्या कर्माचा त्याग त्याला करायची गरज वाटत नाही, कारण तो कर्माला वाईट समजतच नाहीये, कारण त्याच्या फळाची तो इच्छा करत नाहीये, तो ते कर्म करतोय ती बांधिलकी वाटत नाहीये त्याला, कारण ते कर्म एका योग्य पद्धतीने एका योग्य भावनेने करतोय, त्याच्यामध्ये भक्तीची भावना आहे. आणि म्हणूनच तो सदैव संन्यासीकडे, ज्यांनी त्या मनाचा संन्यास, ज्याच्या मनाला ज्याच्या इंद्रियांना त्यांनी नियंत्रित केलंच आहे पण त्याच्या मनालाही त्यांनी केलंय, तो जो मन बुद्धी आणि अहंकाराचं जे बनलेलं आहे अंतरंग आंतरिक शरीर, त्याचं त्यांनी कंट्रोल केलाय आणि त्याला कुठेतरी कंट्रोल करून त्या कर्माची बांधिलकी त्याला वाटत नाही, म्हणून त्या कुठल्याही कर्माचा तो द्वेष करत नाहीये. आणि म्हणूनच हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर, मग अशा सगळ्या गुंतागुंतीतून जो मुक्त झालेला आहे आणि या जे काही मनामध्ये या कर्माविषयी वाटणारं किंवा योग्य अयोग्य याच्याविषयी कुठल्याही प्रकारचा भ्रम नाहीये, कुठल्याही प्रकारची शंका नाहीये, त्याच्यात तो मुक्त झालेला आहे. आणि मग भौतिक बंधनांवर तो सहज, मग त्याला वेगळे कष्ट नाही घ्यायला लागत की मग ते कर्म करताना मी हे कर्म करतोय मला याचं काय होईल याच्यामुळे, असे विचार मनात येण्याची शंकाच बाळगू नका, कारण ते कर्म इतकं योग्य पद्धतीने आणि भावनेने केलं जातं. आणि म्हणूनच तो सहज आपल्या या भौतिक विषयांवर बंधनांवर विजय मिळवू शकतो आणि तो सहजपणे मुक्त होतो. मग हे खूप सुंदर अशी हरिदास ठाकूरांची कथा आहे की इतके शुद्ध भक्त हो की ज्यांना नामाचार्य म्हटलेलं, चैतन्य महाप्रभू ज्यांनी म्हटलं, ज्यांनी पृथ्वी तलावर हा मंत्र आणला, जे 500 वर्षांपूर्वी जे भगवंतांचे अंश म्हणून अवतरलेले पृथ्वी तलावर, त्यांनी त्यांच्याच याच्यामध्ये हरिदास ठाकूर की ज्यांनी त्यांना नामाचार्य म्हणून, की ज्यांनी 3 लाख वेळेला नामस्मरण करण्याचा दिवसातून, की अन्न नाही पाणी नाही अशा प्रकारचा पण केलेला की मी तेवढे वेळा जप केल्याशिवाय मी अन्न पाणी घेणार नाही, अशा प्रकारे जे नामस्मरणामध्ये स्वतःला तल्लीन होऊन जायचे आणि स्वतःचं अगदी काहीही अन्न पाणी विसरून ते त्या प्रकारे ध्यान करायचे भगवंतांच्या भक्तीमध्ये, अशा या हरिदास ठाकूरांना कुठल्याही प्रकारचा द्वेष नव्हता मनामध्ये. मग कसे होतो मन तर शुद्ध भक्त, मग हा शुद्ध भक्ताविषयी इतरांना मात्र द्वेष होता, म्हणून त्या गावातल्याच एका न्हाव्याने का कोणी हरिदास ठाकूरांकडे एका वेश्येला पाठवलं. बघा, त्या वेश्येला पाठवलं की यांच्या मनाची म्हणजे कुठेतरी परीक्षा घ्यायला, हो कुठेतरी हा मनुष्य आणि कशा प्रकारे स्वतःच्या ह्याच्यावरती, की लोक शेवटी अज्ञानात असतात मग ही, की त्यांना तेवढीही ज्ञान हे नसते, कारण त्यांची बुद्धी ही तेवढ्याच पातळीवर विचार करू शकते. आणि म्हणून त्या वेश्येला पाठवतात ते. आता वेश्येला पाठवल्यानंतर हरिदास ठाकूरांच्या तिथे जाऊन ती विचारते, असं असं त्यांना बोलते की मला तुमच्याशी बोलायचंय. हरिदास ठाकूर म्हणतात ठीक आहे, पण माझं एक पण आहे आणि तो केल्याशिवाय मी कुठल्याही इतर गोष्टी करत नाही, तर ते झाल्यानंतर मी निश्चित तुझ्याशी बोलेन. तर ती वेश्या, ती स्त्री असते, ती बाहेर उभी राहते आणि हरिदास ठाकूर आपला ध्यान आतमध्ये मंत्र जप करत असतात. पहिला दिवस जातो, वाट बघून खूप वाट बघून ती स्त्री निघून जाते. दुसराही दिवस तसाच जातो, ती स्त्री वाट बघत असते आणि निघून जाते. आणि त्याचप्रमाणे कारण हरिदास ठाकूर आपल्या जपामध्ये असतात आणि तिसऱ्या दिवशी मात्र ती स्त्रीचा कुठेतरी पेशन्स संपतो आणि कुठेतरी ती स्त्री चिडते आणि मग म्हणते मग आता काय आता करायचं, तर तिचा आपण म्हणतो ना की तिचं धीर सुटतो आणि ती जाते हरिदास ठाकूरांकडे आतमध्ये, की तुम्ही इतकं काय करताय की माझ्यासाठी लोक वाट बघतात, तर इतकं तुम्ही कुठली गोष्ट करताय की तुम्हाला माझ्याकडे बघण्याला वेळ पण नाहीये. हरिदास ठाकूर म्हणतात याच क्षणाची मी वाट बघत होतो आणि या क्षणाची वाट बघून की मग जेव्हा ती स्त्री हरिदास ठाकूरांच्या समोर उभी असते, तेव्हा तिचा पूर्णपणे मनपालट होतो. ती स्त्री नमस्कार करते हरिदास ठाकूरांना आणि ती त्यांच्याकडून दीक्षा घेऊन ती की हे मी काय करत होतो, हे मी नामस्मरण करत होतो आणि जे ती करताना बघते की नुसत्या त्या साधू संग लव मात्रे हो, मग त्या नुसत्या त्या साधू संघाच्या सहवासाने तिचं मन इतकं पालटतं की ती स्वतःच्या केसांचं मुंडन करून तिथेच बसून नाम जप सुरू करते आणि हरिदास ठाकूरांकडून दीक्षा घेते.
बघा, ज्याच्या मनाचा कायापालट करायला, ज्याच्या मनाचा पालट आणि ज्याला काय म्हणतात ना आपण, हे करायला, की कुठेतरी अद्दल घडवायला आलेली स्त्री, तिचाच मनपालट कसा? कारण एक शुद्ध भक्त. मग या शुद्ध भक्ताची संगती कशी असते? कारण कशा प्रकारे तो सगळ्या गोष्टीतून त्याच्या मनामध्ये द्वेष ही भावना नसते. मग ही स्त्री कशी काय आली आपल्याकडे आणि ही वेश्या स्त्री असून, असा कुठलाही विचार नसतो, द्वेषी भावना नसते. आणि म्हणूनच ती स्त्री सुद्धा हरिदास ठाकूरांकडून दीक्षा घेऊ शकते. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्र मिवांबसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला परमात्मा समर्पण करतो, त्याच्यावर कर्माचा प्रभाव पडत नाही. तसे कर्माच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण. परमात्म्याला आपलं कर्तव्य समर्पण करतो, त्याच्यावर कर्मासाठी ते काही मला वाटतं जरा लिहिण्यामध्ये, जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. जसं मी म्हटलं की परमात्म्याने हे भौतिक जग, ही सगळी प्रकृती, मग आपल्याला पुढे जाऊन परा अपरा शक्तींविषयी जाणून घ्यायचंय की कशा प्रकारे ह्या परमात्म्याने निर्माण केलेल्या प्रकृतीचा परमात्म्यावर कुठलाही प्रभाव नाहीये. या त्रिगुणांचा, या भौतिक प्रकृतीचा, या कुठल्याही मायेचा भगवंतावर परिणाम नाहीये. भगवंत त्याचे नियंत्रक आहेत. आणि म्हणूनच जे हरिदास ठाकूरांची गोष्ट की त्या वेश्या स्त्रीचा त्यांच्यावरती कुठलाही परिणाम झाला नाही, कारण इतके शुद्ध भक्तीमध्ये होते, कुठल्याही प्रकारची आसक्ती नव्हती मनामध्ये. आणि म्हणूनच जो मनुष्य आसक्तीशिवाय, कुठल्याही मनामधल्या आसक्ती भावनेने आपलं कर्तव्य करतो, आसक्तीशिवाय ते करतो, परमात्म्याला समर्पित करतो ते कर्म, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. म्हणूनच जे हरिदास ठाकूरांवर त्या स्त्रीचा प्रभाव न पडता त्यांच्यावरती त्यांचा प्रभाव त्या स्त्रीवर पडला. साधू संग लव मात्रे इतकं शुद्ध मन होतं. आणि म्हणूनच त्या पापकर्माचा त्याच्यावर नाही. प्रभुपाद जे हिप्पींमध्ये राहिले, ज्यांनी ड्रग्स ऍडिक्ट होते, ज्या ड्रग्स ऍडिक्ट मध्ये ते प्रभुपादच करू शकले हो फक्त. एक शुद्ध भक्तच, की त्यांच्यावरती त्यांचा परिणाम नाही झाला, की तिथे जाऊन त्यांना कुठल्याही गोष्टीचं, चुकीच्या गोष्टी त्यांनी बघून त्याचं आचरण करण्याचं मनात सुद्धा शिवलं नसेल हो, कारण इतका शुद्ध भक्त होता. आणि म्हणून त्या पापकर्माचा त्या व्यक्तीवरती, त्या मनुष्यावर कुठलाही प्रभाव पडत नाही. जसं कमळाच्या पानावरती पाण्याचा स्पर्श देखील होत नाही. आपण म्हणतो ना की कमळाचं पाणी बघा, की ओलं सुद्धा पान राहत नाही, ते पाणी आहे पण कुठेतरी आसक्ती नाहीये त्या पाण्याची, म्हणून तो ओलेपणा पाण्याचा अजिबात येत नाहीये बघा पानाला. पान ओलं होत नाही, ते पाणी पडून जातं, कारण कुठेही त्या प्रकारची आसक्ती नाहीये त्या गोष्टीविषयी. आणि म्हणूनच मनुष्याचं कर्तव्य कर्म त्यांनी या आसक्तीशिवाय करणं गरजेचं आहे. जे प्रभुपादांबद्दल मी सांगितलं की ज्या वाईट कुठल्या ठिकाणी ते नाही राहिले, कुठल्या ठिकाणी नाही की जिथे आपला नॉर्मल मनुष्य, सामान्य मनुष्य उभाही राहू शकणार नाही, अशा एरियाजमध्ये, अशा परिस्थितीमधून ते आलेले आहेत. परंतु कुठल्याही त्या वाईट प्रकृतींचा, वाईट वृत्तींचा त्यांच्यावरती प्रभाव पडलेला नाहीये. कारण साधू संग लव मात्रे त्यांच्या शुद्ध भक्तीने त्याच लोकांचं परिवर्तन झालेलं आहे. कुठेतरी समाज परिवर्तन त्यांनी घडवलेलं आहे, असा हा शुद्ध भक्त. आणि अशा या आसक्तीशिवाय कर्म करणं, मग असं कोण करू शकतं आणि कशा प्रकारे त्याची दृष्टी असते? विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव शुपाके च पंडिता समदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. नम्र ऋषी, खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अशी व्यक्ती ज्यांनी स्वतःला इतकं त्या आत्मसाक्षात्कारामध्ये लीन केलेलं आहे, अशी व्यक्ती प्रत्येक जीवामध्ये, हे 84 लक्ष जीवातून जे आपण जातो, या प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याला बघते. कारण ते ज्ञानाने परिपूर्ण असतात, त्या दिव्य ज्ञानाने परिपूर्ण असतात. आणि म्हणून ते कुणालाही वाईट मानत नाहीत, कुणाला चुकीचं मानत नाहीत. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने, कारण ते खऱ्या ज्ञानाने संपन्न असतात.
आणि म्हणून विद्वान सौम्य एखादी विद्वान व्यक्ती असू दे, चांडाळ व्यक्ती असू दे, एखादा हत्ती असू दे, कुत्रा असू दे, हिंस्त्र श्वापद असू दे, कुत्रा खाणारी व्यक्ती किंवा कुठलाही मांस मच्छी कुठलीही व्यक्ती असू दे, परंतु त्यांना ते समान दृष्टीने पाहतात. म्हणजेच प्रत्येकाच्या हृदयामध्ये बघा त्यांना परमात्म्याचा अंश, कारण हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे हे त्यांनी जाणलेलं असतं. मी शरीर नसून मी आत्मा आहे आणि हा आत्मा त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये असतो. तो जीव त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये लीन झालेला असतो, कारण तो ज्ञानाने परिपूर्ण असतो. ज्याने या परम तत्वाला जाणलेलं असतं, परमात्म्याला जाणलेलं असतं. या यज्ञात भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम अशा या नियंत्रकाला जाणलेलं असतं. आणि म्हणूनच अशी व्यक्ती विद्या विनय, कारण त्या विद्येने परिपूर्ण असते. मग हे ज्ञान महत्वाचं आहे. मग ते कोणाकडून, जे आपण म्हटलं की उत्तम गुरुकडून. मग या ब्राह्मण की कशा प्रकारे हे ज्ञान, म्हणून जे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र याच्यात कुठलाही भेदभाव भगवान करत नाहीत. भगवंत सगळ्यांना ते ज्ञान मिळू शकतं, सगळ्यांना तो ज्ञानाचा खजिना खुला आहे. हो, भगवद्गीता सुद्धा कुठल्याही धर्मासाठी बांधलेली नाहीये. कुठल्याही धर्माच्या, हा धर्म कोणी निर्माण केलाय? हा मनुष्याची क्रिया हे आहे, कर्तृत्व आहे सगळी. परंतु भगवंतांनी हे सगळ्यांसाठी खजिना खुला केलेला आहे. मग हा खजिना कोणातलंही हे ज्ञान मिळणार नाही असं नाहीये. मग ती स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, क्षुद्र असू दे, ब्राह्मण असू दे, सगळ्यांना हे ज्ञान, हा उपदेश हा सगळ्यांसाठी आहे. परंतु मग कशा प्रकारे तरीही मनुष्य या वासनेमध्ये अडकतो, जे आपण कालही बघितलं की कशा प्रकारे मग इतर प्राणी आणि मनुष्य याच्यातला फरक आपल्याला जाणायचा आहे. ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एवते आद्यंतवंतः कौंतेय न तेषु रमते बुधाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखांच्या स्रोतामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अशी व्यक्ती, जिला मी म्हटलं आत्मसाक्षात्कारी आणि ज्या दिव्य ज्ञानाने परिपूर्ण आहे, अशी बुद्धिमान व्यक्ती मुद्दाम त्या खड्ड्यात पडत नाही. कारण त्यांना माहिती, या भौतिक सुखात मी अडकीन आणि हे सुख हे क्षणभंगुर आहे, हे तात्पुरतं आहे आणि त्याला आरंभ आहे, अंत आहे. आणि म्हणूनच ज्ञानी मनुष्य अशा गोष्टींचा विचार करत नाही. त्याला कुठलंही ते कर्तव्य वाटत नाही. जरी या भौतिक जगामध्ये ती फळं मिळाली तरी त्याचं सेवनही तो करतो, पण त्याच्या मनातली भावना किती शुद्ध असते हे जाणायचं आहे. आणि म्हणून तो भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे जी सुख मिळतात त्याच्यामध्ये अडकून पडत नाही. आणि मग हा फरक कसा जाणायचा, इथे तुम्हाला दिसत असेल या आकृत्यांमध्ये की कशा प्रकारे मग हे जे किडे असतात, मग किडे आपल्यातले एक प्राणी आणि मनुष्यामधला हा फरक, की त्यांचं कुठेतरी जे एक स्पर्श ज्ञान असतं, कुठेतरी एक ज्ञानेंद्रिय असतं, ते खूप स्ट्रॉंग असतं आणि ते इतकं स्ट्रॉंग असतं की ते इतर सगळ्या गोष्टींना मागे टाकून त्या गोष्टीच्या इतकं आहारी जातं. फॉर एक्झाम्पल बघा याचं उदाहरण, की हे जे लाईटाकडे आकर्षित होणारे किडे आहेत, त्यांना माहितीये की आपण त्या उजेडाकडे गेलो तर मरणार आहोत, तरी पण त्याला त्यांचं आकर्षण असतं आणि त्याच्यासाठी ते जातात तिकडे आणि मरतात. त्याप्रमाणे हरणाला सुद्धा बघा की काही आवाजांचं आणि त्या आवाजाने त्याला फ्लूटच्या किंवा त्या नादाने त्याला ते आवडत असतं आणि त्या नादामध्ये तो जातो आणि त्याची शिकार होते. हत्तीला सुद्धा मादीचं हे ऐकवलं जातं खोट्या ह्याच्यामध्ये आणि तिथे खड्डा खणलेला असतो. मग त्या मादीच्या आकर्षणाने तो त्या खड्ड्यातही पडतो. त्याच प्रकारे भुंगा, त्याप्रमाणे मधमाशी, की त्याला कुठेतरी त्या वासाने ती त्या कमळाकडे आकर्षित होते आणि आतमध्ये अडकून पडते. मग ते फूल कधी कधी बंद होतं तरी त्याची कल्पना नसते, कारण ते आकर्षण असतं मनामध्ये, मला हे पाहिजेच आहे. आणि त्याच प्रकारे मासा सुद्धा गळाला लावलेलं असतं ना जे अन्न, जे त्याच्या कुठेतरी त्या ह्याच्यामध्ये अडकतं आणि मला ते हवंय, भक्ष्य हवंय, त्याने मासा त्या गळ्यात अडकतो. असे हे इंद्रियांचं ज्ञान हे या प्राण्यांचं कसं स्ट्रॉंग असतं, तशी आपलं बघा, आपली सगळी स्पर्श ज्ञान स्ट्रॉंग आहेत, एकदम आहेत की नाही. तर ही सगळी स्पर्शेंद्रिय, ही जी इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आपली तर सगळी स्ट्रॉंग आहेत. मग आपल्याला किती भयंकर डेंजरस आहे सगळं भौतिक जग, कारण आपल्याला किती वासनेला नियंत्रित करायला लागतं. बघा, लक्षात घ्या, हे प्राणी मात्रांकडे ही बुद्धी नसते, ती आंतरिक बुद्धी, ती इंटेलिजन्स तेवढी पातळी त्यांची नसते. पण हाच फरक जाणून घ्या आणि म्हणूनच हा फरक त्या जीवामध्ये आणि आपल्या सजीव मनुष्यामध्ये आहे.
कारण मनुष्याला ही बुद्धी दिलेली आहे, इंटेलिजन्स आहे. तो त्याचा उपयोग करून निश्चित या ज्ञानेंद्रियांवर कुठेतरी नियंत्रण मिळवू शकतो. म्हणूनच त्या आहारी जाऊ नका. त्या वासना, मला ते हवंच आहे, मला ते मिळवलंच पाहिजे. मग त्याच्यात कुठलीही काय म्हणतो ना, तो मार्ग विषाला जात असला तरी त्याची तमा जर बाळगली गेली नाही, तर निश्चित तो मार्ग कुठेतरी काट्याकुट्यात आणि खड्ड्यात नेणाराच असतो. त्याची परिणिती कुठेतरी विषामध्येच होते. आणि म्हणून हे जाणून घ्यायचे की कशा प्रकारे, हेच मनुष्याचं उदाहरण जे दिलं, की माहिती आहे या जगामध्ये किती वासनेने सगळं ग्रासलेलं आहे. मग आपली जी सगळी ज्ञानेंद्रिय आहे, की बघा याला मोह झालाय, या स्त्रीचा मोह झाला, धनाचा मोह झालेला आहे, मला हे हवंय, मला, मग त्याच्यासाठी मी काहीही करायचा प्रयत्न करतो. आणि मग त्या वासनेना, सगळ्या त्या ज्ञानेंद्रियांना जे मी दाखवले, की कान, नाक, तोंड आणि स्पर्श आणि आपल्या प्रकारचं डोळे, हे सगळी 5 आपली ज्ञानेंद्रिय, काय बघायचंय, काय ऐकायचंय, काय खायचं आहे, हे जाणणं महत्वाचं आहे. कशाची इच्छा करायची, मग या ज्ञानेंद्रियांना कंट्रोल करण्यासाठी त्या मनाला नियंत्रित केलं पाहिजे. म्हणून ती बुद्धी शाबूत राहिली पाहिजे. आणि म्हणून त्या आध्यात्मिक उन्नतीची गरज आहे, हे जाणणं महत्वाचं आहे. आणि हा शेवटच्या आपल्या श्लोकावर आहोत, की कशा प्रकारे मग हे जाणणं, मग हे कुणाला जाणू शकतं, कोण हे जाणतो, कारण ज्याने परमात्म्याला सर्वोच्च जाणलेलं आहे, या भौतिक प्रकृतीची, या आध्यात्मिक प्रकृतीची ज्याने निर्मिती केलेली आहे, असा हा भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्व भूतानाम ज्ञात्वा माम शांती गृच्छती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परम स्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनांपासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे शांतीचं सूत्र आहे. ज्या परमात्म्याला, ज्या भगवंताला आपण बघतो आहोत, की मग हा भगवंत कशा, काल मी तुम्हाला जसं म्हटलं, की सगळ्याचं मी आहे, माझं सगळं आहे. मग ह्या भोगत्यामध्ये कुठेतरी त्या मी मध्ये अडकल्यानंतर कठीण आहे त्या भौतिक बंधनातून सुटका करून घेणं. पण कुठेतरी जेव्हा ती, खूप सुंदर पुढे जाऊन आपण 13व्या अध्याय, त्याचं खूप सुंदर विश्लेषण आहे, की कशा प्रकारे हे घटक असतात याच्यामध्ये. मग त्याची अजून विस्तृत माहिती तुम्हाला दिल्यानंतर त्याचा खुलासा अजून होईल, की कशा प्रकारे परमात्म्या, आणि मग त्या परमात्म्याच्या विभूती प्रत्यक्ष परमात्म्याने सांगितल्या 10व्या अध्यायामध्ये. आणि मग असा हा परमात्मा जो सर्वोच्च नियंत्रक, जे काल मी देवी देवतांची उल्लेख केला तेव्हाही सांगितलं, की प्रत्येक, मग शिव, ब्रह्मा यांनी कशा प्रकारे तप केलेला आहे आणि कशा प्रकारे भगवंतांची स्तुती केलेली आहे. आणि मग हे यज्ञ कशा प्रकारे विष्णूला अर्पण केले जातात. मगच त्याच्यातनं जी काही आहुती, जी काही यज्ञ, म्हणून जे प्रत्येकाचं कर्म ही आहुती आहे, हे भगवंताला अर्पण करायचंय. असे हे भगवंत, की ज्या अंतिम उद्देश सर्व ग्रह देवतांचा परमस्वामी, सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता, हितचिंतक म्हणून ज्यांनी, या ज्या ऋषींनी आणि ज्या साधूंनी, साधू संतांनी, ज्या महान व्यक्तींनी हे ओळखलेलं आहे, त्यांना निश्चितच या वेदनांपासून शांती मिळालेली आहे. ज्या भगवंतांनी, बघा हे वरचं चित्र, की त्यांनी अगदी गोपांमध्ये, मग बघा किती या बाललीला त्यांच्या दिलेल्या आहेत, की मग त्यांनी कर्म कसं केलं हो. त्यांनी अर्जुनाचं सारथ्य केलं, कंसाचा वध केलेला आहे, ज्या नंदांच्या गायींचं मी म्हटलं, की ज्या प्रकारे रक्षण केलं, की ज्यांना भक्तांचा सहवास हवाय हो. भोक्तारम यज्ञ तपसानम आहेत, म्हणून त्यांनी स्वतः कर्म का मग त्यांना ते ऍडमिनिस्ट्रेटर आहेत, ते इतरांनाही सांगू. जसं मी म्हटलं, की प्रलय केला तर अनेक गोष्टींचा नाश झाला असता, की कंसाचा वध करायलाही त्यांनी दुसरं काही सांगितलं असतं, अनेक असुरांचाही वध इतर देवी देवतांनी आणि इतर त्यांच्या शक्तींनी केला असता. परंतु का, की प्रत्यक्ष भगवंत मनुष्य रूप, मग हे मनुष्य रूप आपल्याला खूप पुढे अजून खूप सुंदर प्रकारे जाणून घ्यायचंय, की मग पृथ्वीवरती अवतरतात तेव्हा भक्तांचा सहवास हो. हा जो भक्तांचा सहवास भगवंताला हवा असतो, त्याचा आनंद भगवंत घेत आहेत, त्याचं भोगता आहेत भगवंत, भोगता आहेत त्याचा, आणि सर्वोच्च भोगता आहेत, सर्वोच्च नियंत्रक आहेत, हे भगवंतांना जाणायचंय, जे सच्चित आनंद आहे, ज्यांचं ब्रह्म, परमात्मा आणि भगवान असं रूप आहे, जे भगवान रूप अगदी सच्चित आनंदाने परिपूर्ण आहे, जे शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे, आणि जे अत्यंत आनंदामध्ये आहे, सर्वोच्च आनंदामध्ये आहे. कारण म्हणूनच तो परमात्मा आनंदी आहे, तसाच त्या आत्म्यालाही आनंदी ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच त्याला चिरकाळ आनंदी ठेवण्यासाठी या आध्यात्मिक प्रवासावर कशी उन्नती करायची, प्रवासात कशी उन्नती करायची आहे, कारण त्या भगवंताला जाणायचंय, त्या सर्वोच्च नियंत्रकाला जाणायचंय.
आणि म्हणून त्या सर्वोच्च भोक्त्याला जाणलेलं आहे, त्यांनी या वेदनांपासून शांती मिळवलेली आहे, असं हे शांती सूत्र आहे भगवंतांचं. आणि हा भगवंत उत्तम सखा आहे हो. जरी हे सखा बघा की ह्या गोप गोपिका आणि ज्या वृंदावनामध्ये ज्या वृंदावनामध्ये इतके त्यांचे की ज्या गोप गोपिका आणि त्यांचे सखे की त्यांनी अगदी जीवापाड प्रेम केलं. ज्या गायींवर सुद्धा त्यांनी जीवापाड प्रेम केलं, त्या गायींनी त्यांच्यावर तितकंच प्रेम केलं. असे हे वृंदावन वासियांचं तर भगवंतांवर अतोनात प्रेम होतं. असं हे इथेच हा 5वा अध्याय संपतोय की इथे आपण भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती पृच्छती. हरे कृष्ण सगळ्यांना. आपण पुढे इथे अध्याय संपवलेला आहे आज कर्म संन्यास योगाबद्दल. कुणाला काहीही प्रश्न असतील रमेश प्रभूजींना होते माताजी मगाशी, मी आता रेकॉर्डिंग हो माताजी. थांबवते.